चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आज आपण एक मस्त गोळ्याची आमटी करूया जी तिखट, आंबट आणि गोड असेल। गोळ्यांसाठी मी इथे 1 वाटी बेसन घेतलेला आहे। 1 वाटी बेसनामध्ये आपण अर्धा टीस्पून लसणीचा पेस्ट, अर्धा टीस्पून आल्याचं पेस्ट, 1 हिरवी मिरची बारीक चिरलेली, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिऱ्याची पूड, थोडंसं मीठ चवीप्रमाणे। हे आपण सुकच मिक्स करून घेऊया व्यवस्थित। आता आपण ह्याच्यात 1 टेबलस्पून तेल घालूया। हे पण व्यवस्थित मिक्स करून आता ह्याच्यात आपण थोडंसं पाणी घालून घट्ट पीठ मळून घेऊया। आपलं पीठ तयार झालेलं आहे गोळ्यांसाठी। आता आपण हाताला थोडंसं तेल लावून आपण गोळे तयार करून घेऊया। गोळे फार मोठे आणि छोटेही नाही पाहिजेत, आपल्याला मध्यम आकाराचे पाहिजेत। आपले गोळे तयार आहेत। आता आपण रस्सा तयार करायला घेऊया। इथे मी कढई तापवत ठेवलेली आहे। त्याच्यात 2 ते 3 टेबलस्पून तेल गरम करून घेऊया। तेल तापल्यावर आपण त्यात 1 टीस्पून मोहरी तडतडून घेऊया। मोहरी तडतडली की त्यात आपण 1 टीस्पून जिरं पण घालूया। जिरंही तडतडलं की आपण थोडासा हिंग आणि 2 कांदे बारीक चिरलेले आपण जरा गुलाबी करून घेऊया। कांदा चांगला गुलाबी झालेला आहे आणि सॉफ्टही झालेला आहे। त्याच्यात आपण 1 टीस्पून आल्याची पेस्ट आणि 1 टीस्पून लसणीची पेस्ट घालून त्याचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घेऊया। ह्याचा कच्चा वास गेलेला आहे। त्यात आपण 1 हिरवी मिरची बारीक चिरलेली घालूया आणि काही सेकंदासाठी परतून घेऊया। इथे मी 2 टोमॅटो बारीक चिरलेले तेही घालून ते सॉफ्ट होईपर्यंत ह्या कांद्याबरोबर छान परतून घेणार आहे। टोमॅटो पण शिजलेला आहे, छान सॉफ्ट झालेला आहे। त्यात आपण आता अर्धा टीस्पून हळदीची पावडर, 1 टीस्पून लाल तिखट, तुम्ही जर तिखट खात असाल तर लाल तिखट तुम्ही जास्त वापरू शकता तुमच्या चवीप्रमाणे। हे सगळं मिक्स करून आपण त्याच्यात 1 टेबलस्पून तिळाचं कूट घालून घेऊया आणि सुकं खोबरं साधारण पाव वाटी आपण जाडसर जरा पावडर केली आहे त्याची, ती घालून घेऊया। छान खमंग सुगंध सुटलेला आहे। आता ह्यात आपण 1 टेबलस्पून चण्याचं पीठ घालून हेही छान भाजून घेऊया। आपण हे सगळं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे। त्यात आपण आता 1 लिटर पाणी घालूया आणि छान ग्रेव्ही करून घेऊया। ह्याच्यात आता 1 टीस्पून गरम मसाला पावडर, 1 टीस्पून चिंचेचा जाडसर कोळ, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा लिंबा एवढा गूळ, हे सगळं घालून आपण जरा उकळी काढूया ह्या ग्रेव्हीला। आता हे आपण तयार केलेले गोळे अलगद ह्या ग्रेव्हीमध्ये घालून झाकण लावून मंद गॅसवर साधारण 15 ते 20 मिनिटं शिजवून घेऊया। आपण ही गोळ्याची आमटी 15 मिनिटं शिजायला ठेवली होती झाकण लावून मीडियम गॅसवर। हे गोळे पण छान शिजलेले आहेत आणि आपला रस्सा तयार आहे। आपण एका सर्विंग बोलमध्ये हा काढून घेऊया। आपली गोळ्याची आमटी तयार झालेली आहे। तुम्ही ही चपाती किंवा भाकरी किंवा भाताबरोबर ही सर्व करू शकता। तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा। अशाच मजेदार रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।